वेलकम टू रश्मीज रसोई। लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारे पौष्टिक असे मिश्र डाळीच्या आप्प्यांची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। मिक्स डाळींचे आप्पे बनवण्यासाठी आपण 1 वाटी हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ घेतली आहे, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी हिरवे मूग आहेत, नंतर 1/4 वाटी आपण ही उडदाची डाळ घेतली आहे, पाव वाटी आपण पटनी तांदूळ किंवा भाकरीचे तांदूळ वापरणार आहोत, 1 वाटी जाडे पोहे आणि 1 चमचाभर मेथी वापरणार आहोत। हे सर्व इन्ग्रेडियंट्स पोहे सोडून ह्या सर्व वस्तू आपण 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत। तुम्ही बघू शकता 6 तास झालेत मी ह्या सर्व डाळी आणि तांदूळ भिजवून घेतले आहेत आणि मेथी पण मी ह्याच्यातच घातलेली, अगदी हाताने तुटले जाईल अशी आपली ही डाळ वगैरे भिजली गेली आहे। आणि 10 मिनिटं अगोदरच मी हे वाटीभर पोहे आहेत ना ते भिजवून घेतलेत। आता हे सर्व डाळी आणि पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत। डाळी भिजत घालतानाच मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या। आता ह्या मिक्सरला आपण वाटून घेऊया। पोहे देखील ह्याच्या सोबतच मी ॲड करणार आहे। जे भिजत ठेवलेलं त्यातलंच थोडं पाणी मी ह्याच्यात ॲड करते आणि हे वाटून घेऊया आपण। आता हे बघा अगदी फाईन पेस्ट ह्याची आपण करून घेतली आहे, म्हणजे आपण डोस्याचं बॅटर वाटतो ना सेम त्याच पद्धतीने। आता एका पातेल्यात मी काढून घेते। तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अगदी फ्लोइंग कन्सिस्टन्सी आहे। अशाच पद्धतीने उरलेले डाळी देखील मी आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे। हे बघा उरलेल्या डाळी देखील आपण व्यवस्थित वाटून घेतल्या आहेत। ह्या पूर्ण मी काढून घेते ह्याच्यामध्ये। आता आपण ह्याला हाताच्या सहाय्याने अगदी एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे 5 मिनिटासाठी तरी, म्हणजे छान ते एकजीव होतील आणि हलक्या देखील होतील। पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। पीठ चांगलं फर्मेंट होण्याकरता मी हा अर्धाच कांदा घेतलाय, हा आपण एकदम तळाशी ठेवूया। त्याला मी खाली ठेवते। कधी ना थंडी असो किंवा पावसाचे दिवस असो, कांदा जर तुम्ही ह्या पीठामध्ये किंवा आंबोळ्या करताना इडली करताना ठेवलत ना तर पीठ चांगलं फर्मेंट होते। आता झाकण ठेवून 8 ते 10 तासांसाठी आपण ह्याला फर्मेंट करून ठेवणार आहोत। मी आता हे रात्रभर फर्मेंट करण्याकरता ठेवते, सकाळी आपण ह्याचे आप्पे करणार आहोत। रात्रभर आपण हे आप्प्यांचं पीठ फर्मेंट करण्याकरता ठेवलं होतं। आता झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित हे पीठ आपलं फर्मेंट झालं आहे, अगदी फुग्यासारखं वर आलंय आणि हे बघा कशी छान जाळी पण आली आहे। आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आपण हा फर्मेंट करण्याकरता कांदा ठेवलेला तो काढून घेणार आहोत। आता या पिठामध्ये 2 टेबलस्पून एवढं आपण तेल ॲड करणार आहोत। तेल ॲड केल्यानंतर ह्यात आता आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि आता हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे तेल आणि मीठ व्यवस्थित एकजीव होईल। तेल आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्याला पौष्टिक करण्यासाठी आपण ह्याच्यात थोड्या भाज्या ॲड करणार आहोत। सर्वात आधी एक छोटासा आल्याचा तुकडा मी खिसून घेतला आहे, तो ॲड करूया। नंतर ह्याच्यामध्ये 1 हिरवी मिरची चिरून घेतली आहे, ती ॲड केली आहे। आता ह्याच्यामध्ये 1 खिसलेला गाजर ॲड करणार आहोत आपण। नंतर मुठभर कोथिंबीर घेतली आहे, ती पण ॲड करूया।
ह्याच्यामध्ये आता मी थोडे मक्याचे दाणे घालते, तुम्ही हिरवे मटर देखील ॲड करू शकता। नंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया। टोमॅटो ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा देखील आपण ॲड करून आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे सर्व भाज्या पीठामध्ये एकजीव होतील। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे भाज्या कमी जास्त करू शकता। ह्याच्यामध्ये तुम्ही मटर किंवा पनीर देखील ॲड करू शकता। या सर्व भाज्या मिक्स करेपर्यंत आपण आप्प्याचं भांडं देखील गरम करून घेतलं आहे। आता लगेचच आप्पे बनवायला सुरुवात करणार आहोत। आप्प्याचं भांडं देखील व्यवस्थित गरम झालं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल घालून घेणार आहोत। तेल घातल्यानंतर चमच्याने आपण व्यवस्थित हे आप्प्याच्या भांड्याला ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आप्पे अगदी इझिली निघतात। आप्प्याच्या भांड्याला ग्रीस करून झालं की आपण आता ह्याच्यात आप्पे घालणार आहोत। आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कधी आप्पे ह्या भांड्यात घालताना साईडपासून आप्पे घालायची सुरुवात करायची, कारण का मधला भाग असतो ना तो एकदम जास्त तापलेला असतो, मग मधले आप्पे थोडे करपले जातात किंवा एकदम डार्क कलर येतो। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि अगदी लो फ्लेमवर 1-2 मिनिटांसाठी हे आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे वाफेवरच व्यवस्थित शिजतील। 2 मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून बघूया। हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का आप्पे आपले अगदी व्यवस्थित खालच्या बाजूनी तयार झाले आहेत। आता वरच्या बाजूनी आपण अगदी थोडंच 2-2 थेंब एवढंच तेल ह्याच्यावर घालून घेणार आहोत। तेल घालून झालं की हे आप्पे आता आपण पलटून घेणार आहोत। चमच्यानी किंवा सुरीनी देखील तुम्ही पलटू शकता। तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग ह्या आप्प्यांना आलाय। अगदी कमी तेलावरच हे आप्पे आपले एका बाजूनी तर शेकून झाले, दुसरी बाजू देखील 1.5 ते 2 मिनिटांसाठी अशी शेकून घेणार आहोत। तर झाकण ठेवून घेऊया आपण। एक ते 1.5 मिनिटं झालाय, मागची बाजू देखील आपण लो फ्लेमवर व्यवस्थित शेकून घेतली आहे। आता तुम्हाला दाखवते मी किती व्यवस्थित हे आप्पे हे बघा तयार झाले आहेत। एक एक करून सर्व आप्पे आता आपण काढून घेणार आहोत। पौष्टिक असे हे मिश्र डाळीचे आप्पे आपले तयार झालेत। अशाच पद्धतीने उरलेले आप्पे मी तयार करून घेते। तुम्ही बघू शकता ही सेकंड बॅच पण आपली आप्प्यांची जवळपास तयार झाली आहे। हे आप्पे आपण काढून घेणार आहोत आणि जे पीठ आपण मिक्स करून ठेवलेलं त्याच्यात तेल घातल्यामुळे जरी ते पीठ एक 4-5 दिवस फ्रीजमध्ये राहिलं तरी थोडंही आंबट होत नाही। अगदी व्यवस्थित ते पीठ एअरटाईट डब्यामध्ये राहतं आणि आपल्याला हवे तेव्हा ते आप्पे आपण बनवून खाऊ शकतो। पौष्टिक असे तयार झालेले आप्पे आपण कांदा टोमॅटोच्या चटणीसोबत सर्व करणार आहोत। ही चटणी कशी बनवायची तो व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता। आणि तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असे आपले हे मिश्र डाळीचे आप्पे तयार झालेत। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे पौष्टिक असे मिश्र डाळीच्या आप्प्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही पण एकदा ही रेसिपी घरी ट्राय करा
आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे अप्पे कसे झालेत ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मिश्र डाळीच्या अप्प्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा।